तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। वेंगुर्ले तालुक्यात आज सुद्धा पावसाचा जोर हा कायम असल्यामुळे ठिकठिकाणी पाण्याच्या पातळीत आज सुद्धा वाढ पाहायला मिळाली। काल रविवारपासून जोरदार पावसाने सुरुवात केलेली होती। मुसळधार पाऊस हा वेंगुर्ले तालुक्यात पडत होता, त्यामुळे ठिकठिकाणच्या पाणी पातळीत वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाली होती। आणि त्याचबरोबर आज सुद्धा सोमवारी सकाळपासून किंवा रात्रीपासून हा पाऊस अशाच प्रकारे मुसळधार पडत असल्यामुळे आज जास्त पाण्याच्या पातळीत वाढ पाहायला मिळाली। दरम्यान जे सावंतवाडी वेंगुर्ला या रस्त्यावर तुळस मार्गे जो मुख्य रस्ता आहे, या मुख्य रस्त्यावरील तळवडे होडावडे हे जे पूल आहे ते आज दुपारपर्यंत संपूर्ण पाण्याखाली गेलेले होते, त्यामुळे या पुलावरील वाहतूक ही बंद होती। दरम्यान दुपारी 2 नंतर पाऊस काहीसा थांबलेला आहे आणि हा पाऊस थांबल्यामुळे वाहतूक या पुलावरील सुरळीत झालेली आहे। आणि ज्या ठिकाणी ठिकठिकाणी पाणी जे काही मार्गांवर आलेलं होतं ते सुद्धा ओसरायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे वाहतूक आहे ती सुरळीत होण्यास सुरुवात झालेली आहे। मात्र जर सकाळपासून जर विचार करता एकंदरीत तर या पावसामुळे पूरस्थिती ही निर्माण झालेली होती। ठिकठिकाणी जी नदी असेल, ओहोळ असतील, यांच्या शेजारी जी भात शेती आहे किंवा इतर माड बागायती आहे संपूर्णपणे पाण्याखाली गेलेली होती। संपूर्ण परिसर हा जलमय झालेला आपल्याला पाहायला मिळालेला। दरम्यान या संपूर्ण पूरस्थितीची वेंगुर्ले तहसीलदार ओमकार होतारी, त्याचप्रमाणे वेंगुर्ले पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी ठिकठिकाणी जाऊन पूरस्थितीची पाहणी केली। तसेच या ठिकाणी नदी किनारी असलेल्या काही घरांना सतर्कतेचा इशारा दिला, त्यांची जाऊन चौकशीसुद्धा केलेली आहे। केऊस आदी भागात सुद्धा या हे पाणी घरांना टेकल्यामुळे या ठिकाणी सुद्धा त्यांनी जाऊन पाहणी करून त्यांची विचारपूस केलेली आहे। दरम्यान आज दुपारी 2 नंतर काहीशा पावसाने विश्रांती घेतल्यामुळे थोड्या प्रमाणात पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे। मात्र एकंदरीत जर पाहता अजूनही संपूर्ण ठिकठिकाणी जे नद्या आहेत, ठिकठिकाणचे जे ओळ आहेत किंवा जे छोट्या पाण्याचे स्रोत आहेत, या संपूर्णपणे आज तुडुंब भरून वाहताना पाहायला मिळत आहेत। त्याचप्रमाणे जर एकंदरीत संपूर्ण या पूरस्थितीचा विचार केला तर काल दुपारपासून काही ठिकाणी वाहतूक ठप्प झालेल्या होत्या। रात्रीसुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस हा बरसलेला होता, त्यामुळे सकाळीसुद्धा ठिकठिकाणचे रस्ते हे ठप्प झालेले होते। जे तळवडा होडावडा जे पूल आहे, या पुलावर सुद्धा आज दुपारी 2 वाजेपर्यंत पाणी असल्यामुळे या ठिकाणची वाहतूक बंद होती। मी आत्ता तुळस या पलतड या ठिकाणची जी मुख्य नदी आहे, या नदीवरील पुलावर आहे आणि आपण माझ्या मागे बघू शकतात की या नदीला सुद्धा कालपासून पडत असलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि हेच पाणी जे आहे ते बाजूचे शेती असतील किंवा बागायती असतील यांमध्ये गेलेलं आहे। अशाच प्रकारची परिस्थिती ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे। वेंगुर्ले तालुक्यात सुद्धा जे मुख्य ओहोळ आहेत त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे। त्यांच्या लगत असलेल्या काही घरांना सुद्धा हे पाणी त्या ठिकाणी घरापर्यंत पोहोचलेलं आहे। मात्र अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे तालुक्यात झालेलं नाही। कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा वित्तहानी अद्यापपर्यंत नोंद ही तहसील कार्यालयामध्ये झाली नसल्याची माहिती देण्यात आलेली आहे। त्याचप्रमाणे पूरस्थितीमुळे कोणत्याही घरात पाणी शिरण्याचा धोकासुद्धा अद्यापपर्यंत हा
झालेला नाही आहे. त्यामुळे एकंदरीत आत्ता काही प्रमाणात पाऊस जरी थांबला असला तरी ही जी पाण्याची पातळी आहे ती अजूनही त्याच प्रमाणात आपल्याला दिसत आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.